आर्णी चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात भाजपचे विद्यमान खासदार केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर हे गेल्या 10 वर्षांपासून प्रतिनिधित्व करतायत. या मतदारक्षेत्रात काँग्रेस पक्षात अंतर्गत गटबाजी उफाळून येत होती आणि पाडापाडीचे राजकारण होत होते. त्यामुळे या मतदारसंघात आजपर्यंत दिग्गज उमेदवार तिकीट घेण्यास नकार देत होते. त्यामुळे भाजपचा एकतर्फी विजय होत होता. आता मात्र वरळ्याचे शिवसेनेचे आमदार बाळू धानोरकर यांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र करून अनेक नाट्यमय घडामोडीनंतर अखेर काँग्रेसने त्यांना उमेदवारी दिल्याने आर्णी चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाल्याचे चित्र दिसत आहे. काँग्रेसकडून प्रथम विशाल मुत्तेमवार यांच्या नावाची चर्चा जोरदार सुरू होती. त्यानंतर विनायक बागडे यांना काँग्रेसने उमेदवारी जाहीर केली होती. आर्णी चंद्रपूर मतदारसंघातून विनायक बागडे यांना उमेदवारी दिल्याने आर्णीपासून ते चंद्रपूरपर्यंत काँग्रेस पक्षात जनप्रक्षोभ उफाळून आला. त्यानंतर काँग्रेस पक्षातील दिग्गज नेत्यांनी पक्षश्रेष्ठींना धारेवर धरल्याने शेवटी विनायक बागडे यांचा तिकीट कापून पुन्हा बाळू धानोरकर यांना तिकीट दिल्याने आता या लोकसभा मतदारसंघात खरी तुल्यबळ लढत पाहायला मिळणार आहे. काँग्रेस पक्ष व राष्ट्रविरोध काँग्रेस पक्ष व मित्र पक्षाच्या वतीने चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात आदरणीय बाळासाहेब धानोरकर यांची उमेदवारी निश्चित केलेली आहे. गेल्या 2-3 दिवसात उमेदवारीवरून काँग्रेस कार्यकर्त्याचा जो रोष होता तो राहुलजी गांधी, अशोकरावजी चव्हाण, मुकुलजी वासनिक, शिवाजीरावजी मोगेसाहेब, वडेट्टीवार साहेब या सर्व सन्मानियांच्या अथक प्रयत्नाने आज आमच्या सर्व कार्यकर्त्याचा त्यांनी आवाज ऐकून चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात आदरणीय बाळूभाऊ धानोरकर जे विजय उमेदवार आहे त्यांना उमेदवारी देऊन काँग्रेसमध्ये, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये व मित्रपक्षामध्ये नवचैतन्याचं वातावरण निर्माण झालं आहे. निश्चितपणे चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात लाखोच्या मताने, सगळ्यांच्या सहकार्याने, सगळं जाती धर्माच्या सहकार्याने आमचे धानोरकर सर्वगुण जाती धर्म सर्व समाजाच्या वतीने आदरणीय बाळासाहेब धानोरकर लाखोच्या मताने विजय होतील अशी आम्हा सगळ्या लोकांना ग्वाही आहे. सगळ्या मतदारांना विनंती करतो की एक चांगला सक्षम उमेदवार, युवा उमेदवार काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व मित्रपक्षाने दिलेला आहे, आपण त्यांना भरघोस मताने निवडून द्यावं अशा प्रकारची विनंती करतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. काँग्रेस विजय असो, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस विजय असो, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा विजय असो, भोगे साहेबांचा विजय असो, भोगे साहेबांचा. संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागलेली एकच सीट म्हणजे चंद्रपूर आर्णी लोकसभा. इथे विद्यमान खासदार हंसराज अहिर आहेत. आजपर्यंत काँग्रेसच्या अंतर्गत गटबाजीमुळे या ठिकाणी कोणताही काँग्रेसचा उमेदवार निवडून आला नाही. त्याचा सर्वस्वी फायदा हंसराज अहिर यांना झाला. गेल्या 15 वर्षापासून ते या विभागाचे खासदार आहेत. सध्या ते गृहराज्यमंत्री आहेत. 2-3 दिवसापासून काँग्रेसने एक उमेदवार जाहीर केला होता, विनायक बांगडे. परंतु पक्षांतर्गत जे कलह निर्माण झाला त्यामुळे यामध्ये थेट माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी हस्तक्षेप केला आणि त्यांची एक कथित ऑडिओ क्लिपसुद्धा या विषयामध्ये व्हायरल झाली होती. आणि ही एक बाळू धानोरकर यांच्यासाठी त्यांनी मागणी केली होती. आणि आता ही जी सीट आहे बाळू धानोरकर यांची, ही एक काँग्रेससाठी प्रतिष्ठेची सीटसुद्धा झाली आहे. ही सीटसुद्धा प्रतिष्ठेची झाली आहे. नुकतेच या विभागाचे जे खासदार आहेत हंसराज अहिर यांना बाळू धानोरकर म्हणून एक आव्हान निर्माण झालं आहे अशी जनतेची भावना आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहावं लागेल की खरंच बाळू धानोरकर हे विद्यमान खासदार हंसराज अहिर यांच्यासाठी एक आव्हान ठरतात का. मी रुपेश टाक, व्हीएम न्यूज मराठी, आर्णी, यवतमाळ. संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागलेली एकच सीट म्हणजे चंद्रपूर आर्णी लोकसभा. इथे विद्यमान खासदार हंसराज अहिर आहेत. आजपर्यंत काँग्रेसच्या अंतर्गत गटबाजीमुळे या ठिकाणी कोणताही काँग्रेसचा उमेदवार निवडून आला नाही. त्याचा सर्वस्वी फायदा हंसराज अहिर यांना झाला. गेल्या 15 वर्षापासून ते या विभागाचे खासदार आहेत. सध्या ते गृहराज्यमंत्री आहेत. 2-3 दिवसापासून
काँग्रेसने एक उमेदवार जाहीर केला होता विनायक बांगडे, परंतु पक्षांतर्गत जे कलह निर्माण झाला त्यामुळे यामध्ये थेट माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी हस्तक्षेप केला आणि त्यांची कथित ऑडिओ क्लिपसुद्धा या विषयामध्ये व्हायरल झाली होती. आणि ही एक बाळू धानोरकर यांच्यासाठी त्यांनी मागणी केली होती. आणि आता ही जी सीट आहे बाळू धानोरकर यांची, ही एक काँग्रेससाठी प्रतिष्ठेची सीटसुद्धा झाली आहे. ही सीटसुद्धा प्रतिष्ठेची झाली आहे. नुकतेच या विभागाचे जे खासदार आहेत हंसराज अहिर यांना बाळू धानोरकर म्हणून एक आव्हान निर्माण झालं आहे अशी जनतेची भावना आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहावं लागेल की खरंच बाळू धानोरकर हे विद्यमान खासदार हंसराज अहिर यांच्यासाठी एक आव्हान ठरतात का. मी रुपेश टाक, व्हीएम न्यूज मराठी, आर्णी, यवतमाळ.